सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. नमस्कार, मी भरत केसरकर, कोकण 7 लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मी आज आहे कुडाळमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील धुळा मार्गानंतर आरोग्य यंत्रणा बहुचर्चित जो चर्चेचा विषय सुरू झाला त्यामध्ये कुडाळ ग्रामीण रुग्णालयाची आरोग्य यंत्रणा जी आहे ही कोलमडलेली आहे. 30 पद मंजूर आहेत, पैकी फक्त 18 पदं भरलेली आहेत, 12 पदं रिक्त आहेत. या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्याचं एक पद आणि प्रमुख पद आहे हे पण इथे रिक्त आहे. आणि या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्याला सोबत आहेत कुडाळचे सामाजिक कार्यकर्ते प्रसाद शिरसाट. प्रसादजी, काय सांगाल? एक आरोग्य यंत्रणा जी आहे कोलमडलेली पाहायला मिळते, काय वाटतं आपल्याला? गेली आम्ही 15 ते 20 वर्ष या हॉस्पिटलसाठी वावरत आहोत की जेणेकरून या हॉस्पिटलचा सर्वसामान्य लोकांना उपयोग व्हायचा, आरोग्याची समस्या दूर व्हावी. आज नाही म्हटलं तरी हायवे रोड जो आहे आपल्याकडे, नॅशनल हायवे आहे, म्हणजे गोवा मुंबई मार्ग हायवे आहे, कमीत कमी दिवसाला 2-2 अपघात होतात. आणि इथे आणल्यानंतर कोणतीही ट्रीटमेंट त्यांना मिळत नाही. का मुळात त्या संदर्भातले भूलतज्ञ डॉक्टर वगैरे जे आहेत ते इथे अवेलेबल नसल्यामुळे त्यांना ते उपचार करू शकत नाही. मग ते गोव्याला ना किंवा इतर KLEमध्ये न्या असं सांगितलं जातं. आणि त्यामुळे त्या उपचारात वेळ गेल्यानंतर त्यांचा मृत्यूचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. एकूण जी रिक्त पदं आहेत या रिक्त पदामध्ये 30 पैकी फक्त 18 पदं भरली आहेत आणि 12 रिक्त पदं आहेत. कसं बघताय? नाही, या संदर्भात नाही म्हटलं तरी पालकमंत्री, त्याचप्रमाणे आमदार, खासदार किंवा इथे स्थायिक नगरसेवक जे आहेत त्यांनी इथे विजिट घेऊन की हॉस्पिटलची परिस्थिती कशी आहे, काय आहे, लोकांना खरोखरच सुविधा मिळत आहेत का, त्या काय चुकतं कुठे, हे त्यांनी आपलं तपासणं सगळ्यात गरजेचं आहे. आणि त्याच्यावरती सोल्युशन काढणं की ही पदं लवकरात लवकर कशी भरावी. की आरोग्यमंत्री जे आहेत आपल्या महाराष्ट्राचे त्यांच्याकडे कळून किंवा कोल्हापूरमध्ये यांचं मेन केंद्र आहे, त्या केंद्राकडे जाऊन तिथे शिफारस करणे की आम्हाला लवकरात लवकर पदं द्या. आज 2 पदं सगळ्यात महत्त्वाची आहेत की टेक्निशियन, जो एक्सरे टेक्निशियन, त्याचप्रमाणे भूलतज्ञ, हे 2 पदं सगळ्यात महत्त्वाची आहेत. जर अपघात झाला तर ह्या दोन जे मोठे हे आहेत, म्हणजे भूल देऊन त्या पेशंटला नॉर्मल करणे आणि त्याच्यावरती शस्त्रक्रिया करण्यासाठी मुळात ते फ्रॅक्चर आहे ते बघणं, हे 2 गोष्टी सगळ्यात ग्रामीण रुग्णालयावरती अवलंबून आहेत. याच्याकडे कोणच लक्ष देत नाही. आमदार लक्ष देते, खासदार लक्ष देत ना, मंत्री लक्ष देत. काय वाटतं आपल्याला? ना, एकंदरीत मी असं डायरेक्ट आरोप टाकू शकत नाही, परंतु हे एकंदरीत बघितल्यानंतर हे सगळ्यात आज महत्त्वाचं ठिकाण कुडाळ आहे, जिल्ह्यामध्ये महत्त्वाचं ठिकाण कुडाळ आहे. या कुडाळमध्ये हल्लीच जवळजवळ 2 वर्षापूर्वी 45 लाख रुपये इथे खर्च केले की त्याच्यानंतर महिला रुग्णालय इथे जवळजवळ 30 कोटीच्या आसपास ते महिला रुग्णालय बांधले गेले. मग अशा या रुग्णालयाचे म्हणजे लोकांचे आरोग्य कालच्या कोविडमध्ये अनेक गोष्टी निसर्गाने आपल्याला शिकवल्या, त्यातून आपण काही धडा घेणार का? राजकीय पुढाऱ्यांवरती सर्व अवलंबून आहे. आम्ही किती जरी सामाजिकदृष्ट्या यावरती आवाज उठवला तरी तो सरकारकडे जाऊन पोचत नाही. त्याच्यासाठी राजकीय मंडळी आहे. मग एकंदरीत पदं जर भरली नसतील तर ते अकार्यक्षम आहे असे आपण म्हणू शकता. वैद्यकीय पद आहेत, एकूण 4 पद आहेत, त्याच्यामध्ये 1 अधीक्षक आणि 3 वैद्यकीय अधिकारी. त्यामुळे अधीक्षक पदच नाही आहे आणि 2 वैद्यकीय अधिकारी आहेत, 1 वैद्यकीय अधिकारी, महत्वाचे 2 डॉक्टर नाहीत. अशा वेळी काय वाटतं आपल्याला? यापूर्वी आम्ही या पदांसाठी आम्ही उपोषणाला बसलेलो होतो की महिलांवरती, आता महिला रुग्णालय झालं पण ह्याच्यापूर्वी महिला रुग्णालय नव्हते, त्यावेळी पण मग महिलांवरती प्रशस्ती इथे कुडाळमध्ये व्हावी आणि भरपूर जेव्हा वालालकर डॉक्टर होते तेव्हा होते. आता अधीक्षक पद जर नसेल, म्हणजे एखाद्या युद्धावरती गेल्यानंतर सेनापती किंवा राजाच जर
अस्तित्वात नसेल ते हॉस्पिटल कशा पद्धतीने चालेल? हे सर्वात महत्त्वाचा विषय आहे की अधीक्षक पद ताबडतोब भरणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर ते हॉस्पिटल पुढे व्यवस्थित चालू शकेल. 150 रुग्ण दिवसाला येतात. अशा स्थितीमध्ये इथली परिस्थिती भया वाटत नाही का आपल्याला? नाही, यापूर्वी 350 रुग्णांची ते ओपीडी नोंद झालेली आहे. आता हळूहळू कमी कमी जेव्हा इथे हॉस्पिटलमध्ये जेव्हा रुग्ण येतो, जर त्याला उपचारच न झाल्यामुळे इथे रुग्णांची संख्या हळूहळू कमी होत झाली. सरकार म्हणते की फुकटमध्ये उपचार करून जा, पण डॉक्टर नसेल किंवा ते उपचार होत नसतील ते फुकटमध्ये कसं काय होणार आहे? मग सरकारी जे बॅनर लिहिले गेले आहेत त्याचं थोडं तरी अंमलात आणलं गेलं तर त्या बॅनरला जे पैसे खर्च केले ते लोकांच्या सत्कर्मी लागतील. कुडातले सुधार समितीचे नागरिक म्हणून आणि कुडाळवासी म्हणून तुम्हाला काय वाटतं, कुडाळवासी का गप्पा आहेत? नाही, याच्यात प्रत्येक नागरिकाचा थोडा ना थोडा वाटा पाहिजे की जेणेकरून आपल्या आरोग्याची समस्या, मग तो श्रीमंत असू दे, गरीब असू दे किंवा कोणी असू दे, म्हणजे ॲक्सिडेंटला पेशंट असू दे, डिलेवरी पेशंट असू दे, तुम्हाला मेन म्हणजे सरकारी रुग्णालयावरतीच अवलंबून राहावं लागतं. कारण काय, जर इथून सर्टिफिकेट मिळालं तर तुम्ही पुढची उपचार यंत्रणा करू शकता, नाहीतर हे होऊ शकत नाही. आणि हे पहिला जर वेळ गेला तर कित्येक लोकांचे प्राण ह्याच्यापूर्वीही गेलेले आहेत आणि पुढे जाऊ नये यासाठी सर्वांनी कार्यशील राहणे. सर्वसामान्य नागरिकांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आरोग्य विभाग सक्षम करणे. आमदार लक्ष देत नाही, खासदार लक्ष देत नाही, तुम्ही तरी आता पेटून उठणार आहात यासाठी? ना, आम्ही कित्येक वेळा आम्ही पेटून उठून तिथं आवाज पोचत नाही आहे. आम्ही पेटून उठून त्याचा काही उपयोग होत नाही. जर सगळ्यांनी जर कानात बोटं घातली असतील तर आमचा आवाज कितपत पोचेल? कोण जबाबदार आहे याला? ह्याला प्रथमतः नागरिक जबाबदार आहे, त्याच्यानंतर लोकप्रतिनिधी जबाबदार आहे. कारण नागरिकांनी जे कोण कार्यकर्ते आहेत, ज्या ज्या पक्षाचे कार्यकर्ते, त्यांनी आपल्या पक्षातील नेत्यांना हे प्रश्न विचारणे आज गरजेचे आहे. ते विचारले जात नाही. त्याला नमस्कार करणे, त्यांचे कौतुक करणे ह्याच्यातच त्यांचा पूर्ण हे येतो. परंतु आपली आरोग्य यंत्रणा, आपली शिक्षण यंत्रणा किती सक्षम आहेत, आपल्या पुढे त्याला सामोरं जावे लागणार आहे ह्याचं कोणतेही भान कार्यकर्त्याला नाही. काय वाटतं तुम्हाला, काय झालं पाहिजे, काय अपेक्षित आहे? ही आरोग्य यंत्रणा सक्षम होणे हे जवळजवळ 20 वर्ष आम्ही यासाठी म्हणजे कोणती अपेक्षा न करता आम्ही ते वावरत आहोत. परंतु अद्यापर्यंत आता जर आपण जर संबंध ग्रामीण रुग्णालय फिरल्यानंतर आपल्याला समजेल की याची काय परिस्थिती आहे. वैद्यकीय अधिकारी नाहीये आणि इथं खरं तर बघायला गेला तर मीटिंग्समध्ये हे डॉक्टरांना अडकवलं जातं. अशा वेळी यंत्रणेवर ताण पडतोय वाटतं? माझी पालकमंत्र्याने कळकळीची विनंती आहे आणि त्याचप्रमाणे आमदार, त्याचप्रमाणे खासदार एकदा तरी कुडाळच्या ग्रामीण रुग्णालयाला व्हिजिट देऊन जावा की जेणेकरून आज रुग्णांची पहिल्यांदा संख्या किती होती, आज किती घटत चालली आहे, ह्याला सर्वस्व जबाबदार कोण आहे ह्याचं आधी आत्मपरीक्षण करा आणि नंतरच तुम्हाला त्याची उत्तरं मिळतील. थेट कमेंट्स आलेले आहेत आमच्या कोकण सात लाईव्हवर. प्रसाद, इथे आणल्यानंतर डॉक्टर स्पष्ट सांगतात इथे उपचार होणार नाही, बांबुळीला घेऊन जा आणि उद्धट उत्तरं दिली जातात, असा काही इथल्या थेट बघणाऱ्या प्रेक्षकांचा आरोप आहे. काय नेमकं त्याच्यामध्ये तथ्य आहे? नाही, कसं असतं, एकच जर एवढी डॉक्टर जर अपुरे आहेत, म्हणजे एवढी पदं अपुरे आहेत, हे काही ठराविक डॉक्टरांवरती सर्वच जर भार आला तर ते शेवटी देव नाही आहेत, ते शेवटी माणसं आहेत आणि ते सरकारकडे कामाला आहेत. ते शेवटी त्यांच्यावर भार आल्यानंतर कुठेतरी मिसगाईड होऊन अशी घटना खूप वेळा घडलेली आहे आणि ते आम्ही सोडवलेले आहे की प्रत्येकाची गैरसमज आहे. काय मुळात ती पदच भरलेली नसतील तर तो डॉक्टर इथे काय करू शकतो? मग शेवटी ते आपली जी काही म्हणजे क्रिया प्रतिक्रिया म्हणतात त्याच्यातून ते घडत गेलेलं आहे. म्हणजे रिक्त जागा आहेत, यामुळे सगळा हा गोळ आहे. या निमित्तानं आंदोलनाचा इशारा देताय तुम्ही काय? ना, आंदोलनाचा इशारा देण्यापेक्षा आता आपण जे काही थेट लाईव्ह आपण जे चालू आहे तितकंच जर शासनापर्यंत किंवा जे आपले राजकीय नेत्यांपर्यंत हे जर विषय पोचत असतील आणि ते जर त्याच्यासाठी सक्रिय होत असतील तर आंदोलन करण्याची गरजच नाही आहे. का हे मुळात आंदोलन करण्याचा विषय नाही. ग्रामीण रुग्णालय सक्षम होणे हे म्हणजे कुडाळच्या नगरपंचायतपासून, ग्रामपंचायतपासून, आमदारापासून खासदारापर्यंत हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. हे त्यांनी कर्तव्य करणं हे महत्त्वाचं आहे. आम्ही आंदोलन करून कित्येकच आमची मजल जाऊ शकते. हे ते जे 4 वेळा उपोषणाला बसले, 4 वेळा उपोषणापासून अजूनही हीच परिस्थिती ग्रामीण रुग्णालयाची राहिली.
त्याच्यापेक्षा आंदोलन आम्ही काय करू शकतो? धन्यवाद. प्रसाद होते प्रसाद शिरसाट. त्यांनी अनेक भूमिका ज्या आहेत गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. तुर्तास कुडाळातील ग्रामीण रुग्णालयात जे आहे हे यंत्रणा जी कोलमडण्यात आलेली आहे त्याचं कारण एवढं आहे, तब्बल 30 पदं रिक्त आहेत आणि 30 पदापैकी फक्त 18 पदं ही कार्यरत आहेत, 12 पदं रिक्त आहेत. त्यामुळे अधीक्षक पदापासनं एकूण 4 डॉक्टर मंजूर आहेत. 3 पैकी 1 अधीक्षक आहे आणि 3 वैद्यकीय अधिकारी आहेत. 3 पैकी अधीक्षकच इथे उपलब्ध नाही, वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नाही. त्यामुळे आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कोलमडलेली आहे. टेक्निशियन नाही, दंतचिकित्सक नाही, एक्सरे एक्सपर्ट नाहीये आणि या सगळ्यामुळे आरोग्य यंत्रणेला फार मोठा फटका बसलेला पाहायला मिळतो. निश्चितच कुडाळ ग्रामीण सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं कुडाळ हा एक महत्वाचं स्पॉट मानला जातो, कारण इथे सगळ्यात तब्बल 68 ग्रामपंचायती आहेत आणि सगळ्यात मोठा तालुका, 8 तालुक्यापैकी सगळ्यात मोठा तालुका आणि इथे वर्दळ जी आहे जिल्ह्याचं सेंटर मानलं जातं आणि अशा ठिकाणची ग्रामीण आरोग्य यंत्रणा ही वैद्यकीय अधिकारी नाही, आता डॉक्टर नसल्याने कोलमडलेले पाहायला मिळते. निश्चितच यावर आता सरकार जातीनिशी लक्ष देईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. मी इथेच थांबतोय. तुम्ही बघत राहा फक्त कोकणात लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.